Welcome everyone. Today I am going to teach you chapter number 4, chemical thermodynamics. First I would like to explain what is thermodynamics. Thermodynamics is the branch of science in which deals the different forms of energy and quantitative relationship between these. Okay, the thermodynamics is concerned with the energy change in physical and chemical process or physical and chemical transformation. These are the keyword of this definition. Thermodynamics is concerned with the energy change in physical and chemical transformation. Transformation means process or reaction. Okay. So what is the limitations of thermodynamics? Chemical thermodynamics काय limitation? Thermodynamics do not use the information of rate of physical and chemical process. Okay, rate means speed, velocity. कुठल्याही chemical or physical processचा आपल्याला रेटची इन्फॉर्मेशन thermodynamics कडून मिळत नाही. Thermodynamics do not use the information of rate of physical and chemical process. Rate means velocity, speed. Also, this thermodynamics only deals with the study of the macroscopic system. Macroscopic system in which include just like atom, ions or molecules. Okay, a macroscopic म्हणलं काय आलं? Atoms, ions or molecule. Not a microscopic system. Microscopic means single or few atoms. त्यामध्ये single or few atoms. This is the microscopic system. And in atoms, ions or molecules. This is the macroscopic system. Thermodynamics deals with the macroscopic system, not a microscopic system. Okay. आता हे झालं इंट्रोडक्शन थोडक्यामध्ये. त्यानंतर सम टर्म्स यूज्ड इन थर्मोडायनामिक्स. कोणकोणत्या टर्म्स आहेत तर बघा, फर्स्ट टर्म्स आहे त्यामधली सिस्टीम. आता एक मला फिगर दिसते ते. या फिगरमध्ये काय केलेले, सर्टन अमाऊंट ऑफ गॅस आहे, तो इन्क्लोज केलेला आहे एका सिलेंडरमध्ये. त्याला एक रिजिड मूवेबल आणि फ्रिक्शनलेस पिस्टन आहे, जे पिस्टन अप अँड डाऊन होऊ शकते. ओके, अशा सिलेंडरमध्ये हे गॅस फिट केलेलं आहे. जो आतला गॅस आहे, दिस गॅस इज कॉल्ड ॲज द सिस्टीम. ऑल अदर पार्ट ऑफ द युनिवर्स आउटसाइड द सिस्टीम, म्हणजे सिस्टीम सोडून जो उरलेला पार्ट आहे युनिवर्समध्ये, तो झाला सराउंडिंग. आणि हे सिस्टीम आणि सराउंडिंगमध्ये इमॅजिनरी लाईन असते की जे दोन्हीला सेपरेट करते, त्यानंतर बाउंड्री. मग आता डेफिनेशन काय, अ पार्ट ऑफ द युनिवर्स. युनिवर्स म्हणजे विश्व. अंडर थर्मोडायनॅमिक्स स्टडी किंवा थर्मोडायनॅमिक इन्व्हेस्टिगेशन इज कॉल्ड सिस्टीम. अ पार्ट ऑफ द युनिवर्स अंडर thermodynamic study or under thermodynamic investigation, okay, is called system. Okay. आता what is surrounding? All other part of the universe outside the all other part of the universe. All other part of the universe outside the system, such as cylinder, room, and all other surrounding is called as the surroundings. Okay, and the imaginary line which can separate the system from surrounding is called as the boundary. Okay, these are the three basic terms of the thermodynamics. Okay, then types of system. Next काय, पहिला आपण बेसिक टर्म्स बघितल्या, सिस्टीम, सराउंडिंग आणि बाउंड्री. आता आपल्याला टाइप्स ऑफ सिस्टीम आहे. देर आर 3 टाइप्स ऑफ सिस्टीम: ओपन सिस्टीम, क्लोज सिस्टीम, ओपन सिस्टीम, क्लोज सिस्टीम अँड आयसोलेटेड सिस्टीम. ओके, आता या ठिकाणी आपल्याला एक बघायचं आहे, व्हॉट इज ओपन सिस्टीम. ओपन सिस्टीम मध्ये काय, एक जो एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, हॉट टी केप्ट इन ओपन कप. ओके, जर आपण गरम चहा ओपन कप मध्ये ठेवला की हॉट कॉफी केप्ट इन ओपन टी, काय होणार, आफ्टर सर्टन टाइम टी काय होणार, त्या ठिकाणी टी कूल होणार ड्यू टू द लॉस ऑफ काय, लॉस ऑफ हीट.
फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग आणि लॉस ऑफ वॉटर वेपर. त्या ठिकाणी वॉटर वेपर लॉस होणार राईट आणि हीट लॉस झाल्यामुळे ते देन दी हॉट टी और हॉट कॉफी बिकम कूल. ओके, याला काय म्हणायचं, या सिस्टीम मध्ये काय झालं की दोन्ही एक्सचेंज झाले. हीट एनर्जी सुद्धा सिस्टीम टू सराउंडिंग गेली, म्हणजे इनसाइड द कप, जो कप मधला जो आतला भाग आहे तो झाला सिस्टीम आणि आउटसाइड किंवा आउटसाइड पार्ट ऑफ द सिस्टीम दिस इज द सराउंडिंग. आता इथे काय होते, हीट लॉस होते फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग. आणि दुसरे काय होते, वॉटर वेपर सुद्धा लॉस होतो फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग. म्हणजे या ठिकाणी काय, सिस्टीम विच कॅन एक्सचेंज बोथ एनर्जी. एनर्जी म्हणजे कोणती, तर हीट एनर्जी राईट. अँड मॅटर, मॅटर म्हणजे काय, वॉटर वेपर विथ द सराउंडिंग इज कॉल्ड अन ओपन सिस्टीम. सिस्टीम विच exchange both heat energy and matter means water vapor with the surrounding is called an open system. Okay, a system which can exchange both energy and matter with the surrounding is called an open system. As an example, a best example is hot tea kept in open. Okay, second आहे closed system. बघा आता ही डेफिनेशन केली झाली की ज्या सिस्टीम विच कॅन एक्सचेंज बोथ एनर्जी अँड मॅटर विथ द सराउंडिंग इज कॉल्ड ओपन सिस्टीम. एक्झाम्पल हॉट टी केप्ट इन ओपन कप. ओके, सेकंड आहे क्लोज सिस्टीम. आता क्लोज सिस्टीम काय, तिथे त्या ठिकाणी अ कप कंटेनिंग हॉट कॉफी किंवा हॉट टी इज कवर्ड विथ सॉसर. की ज्या कप मध्ये काय हॉट टी किंवा हॉट कॉफी ठेवलेला आहे त्याला फक्त सॉसरच जागा आहे. तिथे काय होणार, त्या ठिकाणी बघा दिस टी और कॉफी कूल डाउन बाय लॉस ऑफ हीट फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग. त्या ठिकाणी काय होणार की ते टी असेल, गरम चहा असेल, हॉट टी असेल, तो कसा कूल होणार. का कूल होणार, ड्यू टू द लॉस ऑफ हीट फ्रॉम सिस्टीम टू सराउंडिंग, फ्रॉम कप टू इट्स सराउंडिंग. कप मधून त्याच्या सराउंडिंग लॉस होणार. ओके, म्हणजे काय होतं या ठिकाणी बघा, a system that exchange energy म्हणजे या ठिकाणी कोणतं, हीट एनर्जी अँड नॉट द मॅटर. आता मॅटर त्या ठिकाणी लॉस होणार का, नाही, ड्यू टू द दिस कप इज कवर्ड विथ सॉसर. त्या कपवर काय ठेवलेलं आहे, सॉसर ठेवलेलं आहे. त्यामुळे मॅटर मिस water vapor do not release from system to surrounding, from cup to its surrounding. Okay, म्हणजे या सिस्टीम मध्ये, या क्लोज सिस्टीम मध्ये काय होते, फक्त हीट एनर्जी लॉस होते, एक्सचेंज होते, मॅटर एक्सचेंज होत नाही, लॉस होत नाही. सिस्टीम दॅट एक्सचेंज एनर्जी नॉट द मॅटर विथ द सराउंडिंग इज कॉल्ड क्लोज सिस्टीम. an example, hot tea or coffee kept in a cup is covered with a saucer. Okay, then third आहे आयसोलेटेड सिस्टीम. आता आयसोलेटेड सिस्टीम कशाला म्हणायचं, की कशाला म्हणणार आयसोलेटेड सिस्टीम, अ कप कंटेनिंग हॉट टी कवर्ड विथ saucer and this saucer and this cup insulated from the surrounding. म्हणजे इन्सुलेटेड म्हणजे काय, ते की इट इज कवर्ड विथ प्लास्टिक. प्लास्टिक इज अ गुड इन्सुलेटर, कारण प्लास्टिक मधून हीट लॉस होऊ शकत नाही, मॅटर सुद्धा लॉस होऊ शकत नाही, म्हणून त्याला इन्सुलेटर म्हटलेलं आहे. इज अ कप कंटेनिंग हॉट टी कवर्ड विथ सॉसर, आणि त्याच्यावर काय करायचं, ते पूर्ण इन्सुलेशन करायचं, त्याला प्लास्टिकची कव्हरिंग द्यायची, कारण प्लास्टिक इज अ गुड इन्सुलेटर. इन्सुलेटर म्हणजे बॅड कंडक्टर ऑफ हीट, बॅड कंडक्टर ऑफ हीट म्हणजे त्या ठिकाणी त्या इन्सुलेटर मधून हीट लॉस होत नाही फ्रॉम द सराउंडिंग. मग त्या ठिकाणी काय म्हणायचं, मग त्या जर त्याला आपण इन्सुलेटेड फ्रॉम द सराउंडिंग केलं तर काय होणार, त्या ठिकाणी हीट एनर्जी सुद्धा लॉस होणार नाही आणि मॅटर सुद्धा लॉस होणार नाही. मग अशी सिस्टीम की ज्या सिस्टीम मधून दोन्ही लॉस होत नाही, एक आयदर हीट एनर्जी आणि दुसरं मॅटर. मग काय, अ सिस्टीम दॅट कॅनॉट एक्सचेंज आयदर मॅटर और एनर्जी. एनर्जी म्हणजे कोणती एनर्जी, हीट एनर्जी विथ इट्स सराउंडिंग. ओके, इट्स कॉल्ड अन आयसोलेटेड. की ज्या सिस्टीम मधून दोन्ही एक्सचेंज होत नाही किंवा लॉस होत नाही,
मॅटर एक्सचेंज होत नाही आणि हीट एनर्जी सुद्धा एक्सचेंज होत नाही, त्याला म्हणायचं आयसोलेटेड सिस्टीम. सिस्टीम दॅट कॅनॉट एक्सचेंज आयदर मॅटर or heat energy with its surrounding is called an isolated system. Is it clear? Okay. Next point आहे properties of system. There are two main properties of system. System च्या दोन प्रॉपर्टीज आहेत, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. आता या ठिकाणी बघा, मी तुम्हाला एक अगोदर एक्झाम्पल देतो आणि एक्झाम्पल दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. समजा फॉर एक्झाम्पल आहे मास आणि टेम्परेचर घ्या किंवा प्रेशर घ्या किंवा त्या ठिकाणी बॉइलिंग पॉईंट घ्या. आता यामध्ये दोन मध्ये काय कोणता फरक वाटतो आपल्याला? 1 किलोग्रॅम आपण शुगर घेतली, 2 किलोग्रॅम शुगर घेतली म्हणजे यातलं मॅटर वाढलं, त्याचं मास वाढलं. ओके. त्यानंतर त्या ठिकाणी परंतु आता या ठिकाणी 10 लिटर वॉटर घेतलं किंवा 100 लिटर वॉटर घेतलं, 50 लिटर वॉटर घेतलं आणि सगळे कुठल्या याचा बॉइलिंग पॉईंट काढला तर बॉइलिंग पॉईंट मध्ये काही बदल होईल का? नाही. होईल का काही बदल? नाही. म्हणजे बॉइलिंग पॉईंट असेल, मेल्टिंग पॉईंट असेल, हे त्या क्वांटिटी ऑफ मॅटरवरती डिपेंड आहे का, की त्या सिस्टीममध्ये किती मॅटर यावरती डिपेंड आहे का? नाही. मग अशाला कोणती प्रॉपर्टी म्हणायचं की जे डिपेंड नाही, इंडिपेंडंट आहे ती प्रॉपर्टी, त्याला म्हणायचं इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. आणि जे डिपेंडंट प्रॉपर्टी जसं मास असेल, हे 1 किलो म्हटलं आणि 2 किलो, 1 kg आणि 2 kg मध्ये फरक आहे. ओके. 1 kg असेल कमी, त्यामध्ये असणारा मास हे कमी असेल, 2 kg असेल त्यामध्ये असणारा मास हे निश्चितच जास्त असेल. म्हणजे त्या ठिकाणी दिस मास इज द डिपेंडंट प्रॉपर्टी, विच इज डिपेंडंट प्रॉपर्टी आहे. म्हणजे प्रॉपर्टी ऑफ अ सिस्टीम whose magnitude value depends on the amount of matter, whose magnitude value depends on the amount of matter present in the system. हे काय या ठिकाणी की त्या मॅटर मध्ये किती अमाऊंट डिपेंड्स आहे त्याला म्हणतात एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. प्रॉपर्टी ऑफ अ सिस्टीम whose magnitude value depends on the amount of matter. These are the keywords. हे फार कीवर्ड या डेफिनेशन मधले आणि नेहमी विचारले 1 मार्काचं डेफिनेशन. In the system is called extensive property. ओके. त्यामध्ये मास ही एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे. ओके. या ठिकाणी व्हॉल्यूम आहे, 1 लिटर व्हॉल्यूम, 2 लिटर व्हॉल्यूम, 4 लिटर व्हॉल्यूम. एरिया आहे, ओके, 1 एकर, 2 एकर. इंटरनल एनर्जी also extensive property. Internal energy also depends upon the quantity of matter present in the system. ते सुद्धा कशावर त्या सिस्टीम मध्ये किती क्वांटिटी ऑफ मॅटर याच्यावरती एनर्जी डिपेंड असते. हीट कॅपॅसिटी इज ऑल्सो एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. नंबर ऑफ मोल्स इज ऑल्सो एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, बिकॉज नंबर ऑफ मोल्स जितके क्वांटिटी ऑफ मॅटर जास्त असेल तितके नंबर ऑफ मोल जास्त असतील. त्यानंतर डेन्सिटी. आणि ऑलवेज रिमेंबर, एक नोट तुम्हाला सांगतो ते मी सगळ्यांनी नेहमी लक्षात ठेवा, द रेशो ऑफ 2 इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी इज ऑलवेज, बघा त्या ठिकाणी सॉरी डेन्सिटी नाही, डेन्सिटी इज द इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. कोणती प्रॉपर्टी आहे? इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. ओके. डेन्सिटी. ओके. रेशो, इट इज ऑलवेज रिमेंबर दैट रेशो ऑफ 2 एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी इज ऑलवेज इन इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. त्यामध्ये एक्झाम्पल तुम्हाला डेन्सिटी, आता मी डेन्सिटी आहे, डेन्सिटी हा 2 एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी रेशियो. डेन्सिटी इज इक्वल टू काय असते? मास आपण व्हॉल्यूम असते. मास ही एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, व्हॉल्यूम एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. द रेशियो ऑफ 2 एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी इज ऑलवेज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. एक्झाम्पल आहे डेन्सिटी. ओके. म्हणजे बघा, अ प्रॉपर्टी ऑफ सिस्टीम whose magnitude value depends on the quantity of matter present in the system किंवा amount of matter present in the system is called as the extensive property. Mass, volume, area, internal energy, heat capacity, number of moles, etc. All these are the extensive property. लक्षात ठेवा, यावरती MCQ विचारला जातो CET मध्ये किंवा बोर्ड एक्झाम मध्ये.
याची डेफिनेशन यांची बोर्ड एक्झामला विचारले जाते. त्यानंतर नेक्स्ट प्रॉपर्टी आहे इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. इंटेन्सिव्ह, दिस इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी स्टार्ट विथ द आयन. याच्यावर तुमच्या नेहमीच लक्षात राहू शकते. इंटेन्सिव्ह म्हणजे इंडिपेंडंट, लक्षात ठेवा, कारण त्या ठिकाणी इंडिपेंडंट आणि इंटेन्सिव्हचं कोरिलेशन येते, कारण इंटेन्स स्टार्ट विथ आयन, इंडिपेंडंट स्टार्ट विथ आयन. Therefore, these are two words are very close related to each other. Intension is independent property of the system which is independent of the amount of matter in a system. A property which is independent of the amount or quantity of matter present in a system is called intensive property. Independent of the amount of matter in a system किंवा quantity of matter present in a system is called intensive property. प्रेशर आहे, मॅटर किती कमी झालं किंवा जास्तीचं झालं तर त्याच्या प्रेशरमध्ये काही बदल होत नाही. टेम्परेचर असेल काही बदल होणार नाही. मॅटर कमी, क्वांटिटी ऑफ मॅटर इन्क्रीज झालं किंवा डिक्रीज झालं, डू नॉट इफेक्ट ऑन द टेम्परेचर. टेम्परेचर काय बघा, सरफेस टेन्शनवर सुद्धा बदल होणार नाही. विस्कॉसिटी, मेल्टिंग पॉईंट, कुठलंही सॉलिड सबस्टन्स असेल, 10 kg असेल किंवा 50 kg असेल, किती माइंड नो आयदर increase the quantity of matter present in the system or decrease the quantity of matter present, do not affect on the melting point. Melting point वर काही बदल होणार नाही. Boiling point also intensive property. A specific heat is also intensive property. The pH, तुम्ही कुठलं की आयदर 1 लिटर ॲसिड घेतलं, 10 लिटर घेतलं, 5 लिटर घेतलं, इंक्रीज केलं किंवा डिक्रीज केलं तर पीएचच्या त्या ॲसिडच्या पीएचवर काही चेंज होणार नाही. आणि डेन्सिटी तुम्हाला सांगितलं, द रेशो ऑफ टू एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी इज ऑलवेज इंटेन्सिव्ह. डेन्सिटी हा मास अँड व्हॉल्यूमचा रेशो आहे आणि दोन्ही त्या एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणून ही काय डेन्सिटी इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे. ओके, त्यानंतरचा पॉईंट आहे तो म्हणजे स्टेट फंक्शन. ओके, आता या स्टेट फंक्शनमध्ये आपण थोडं अगोदर समजून घेऊ. स्टेट फंक्शन याच्यामध्ये बघा, सपोज या ठिकाणी सर्टन अमाऊंट ऑफ गॅस, एक गॅस आहे, गॅस enclosed in a cylinder fitted with a movable piston, frictionless rigid movable piston. सपोज याचं काय प्रेशर या ठिकाणी काय आहे, त्या गॅसचं प्रेशर काय, प्रेशर P1, व्हॉल्यूम V1, टेम्परेचर T1, नंबर ऑफ मोल्स इज N1 and this is the initial state of the system. This is the initial state of the system. ही कोणती आहे, सुरुवाती स्टेप. ही सुरुवाती स्टेपला त्याचं प्रेशर किती आहे, P1 आहे, व्हॉल्यूम V1 आहे, टेम्परेचर T1 आहे आणि या ठिकाणी नंबर ऑफ मोल्स N1 आहे. ओके, नाव या ठिकाणी लक्षात ठेवा, दिस या ठिकाणी this state remains constant as long as this state function, हे जे फंक्शन आहे, प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर do not change. If the small changes occur in the pressure, volume, temperature, and number of moles, then initial state goes into the final state. Now this initial goes into the final state either path first or path second. मग हे पाथ फर्स्ट नाही किंवा पाथ सेकंड नाही, पण या कोणत्याही पाथनं आलं तर या प्रेशर, टेम्परेचर, व्हॉल्यूमवर कुठलाही बदल होणार नाही. देन दिस इज द फायनल स्टेट ऑफ द, दिस इज द इनिशियल स्टेट अँड देन दिस इज द फायनल स्टेट. विथ प्रेशर काय असणार आहे त्याचं, याच्यात थोडा प्रेशरमध्ये बदल झाला म्हणजे हे कॉन्स्टंट, द इनिशियल स्टेट रिमेन्स कंटिन्यू टू बी इन कॉन्स्टंट as long as this pressure, volume, temperature, number of moles remains in constant. If the small change occur in the pressure, volume, temperature, number of moles, then initial state goes into the final state. It goes into the next step, that is this is called as the final state. This is called as the final
state. And this is the initial state, this is the final state, and this A state change into the B state through the either path first or path second. But this path do not affect on the pressure, volume, temperature and number of moles. Okay. Along with pressure काय असेल P2, T2, V2 and N2. Okay. म्हणजे याला काय म्हणायचं? This P1 pressure, volume, temperature, number of moles. These are the state function. हे कोणते फंक्शन आहे? A property of a system whose value depends on the current state of the system. Current state, that means initial state and final state. Okay. And independent of a path. Independent of a path followed to attain. है path वर depend आहे का? This initial state goes to final state, either path first or path second. It is a nothing matter. त्याचा काही संबंध नाही. Independent of path followed to attain final state. Attain final state. It is called a state function, a property of a system whose value depends upon the initial state and final state. These two states are called as the current state of the system. Okay, initial and independent of the path followed to attain it. म्हणजे यापासून हे होण्यासाठी त्या पाथचा अवलंब केलेला आहे, त्यापासून काय ते इंडिपेंडेंट आहे. इट इज कॉल्ड एज द स्टेट फंक्शन. एक मार्कासाठी ते डेफिनेशन विचारलं. हे फिगर लक्षात ठेवा. त्या ठिकाणी मग कोणकोणते प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर, नंबर ऑफ मोल, इंटरमीडिएट, ऑल दीज आर द स्टेट फंक्शन. हे कारण हे ऑल दिस फंक्शन ऑल दिस प्रॉपर्टीज म्हणजे प्रेशर असेल, व्हॉल्यूम असेल, डिपेंड्स ऑन इनिशियल स्टेट अँड फायनल स्टेट. देअरफॉर दिस इज द स्टेट फंक्शन. ओके. पाथ फंक्शन कशाला म्हणायचं? अ प्रॉपर्टी ऑफ ए सिस्टीम हुज व्हॅल्यू डिपेंड्स अपॉन द पाथ ऑफ depends on the path used to reach a particular state किंवा to reach a final state किंवा to attain final state. लक्षात ठेवा. The path of the property of a system whose value depends on the path. कशावर डिपेंड आहे? On the path used to reach to attain a particular state किंवा final state is called as the path function. त्यामध्ये दोनच पाथ फंक्शन आहेत. नेहमी लक्षात ठेवायचं की हीट अँड वर्क. हे लक्षात ठेवा. अतिशय महत्वाचा पॉईंट यावरती नेहमी पाथ फंक्शन दोनच आहे, हीट अँड वर्क. ओके. या ठिकाणी जर आपण पाथ चेंज केला, त्या रिएक्शनचा पाथ चेंज केला, डेफिनेट टू चेंज द वर्क. त्या ठिकाणी वर्क मध्ये सुद्धा बदल होतो. पाथ चेंज केला त्याच्या हीट एनर्जी मध्ये सुद्धा बदल होतो. ओके. म्हणजे हे वर्क अँड हीट these are the path function. And the property of system whose value depends on the path used to reach or to attain a particular state is called as the path function. The next point आहे process and its types. Okay. आता हे बघा या ठिकाणी what is process? A transition, a transformation from one equilibrium state to another. कशाला is called a process. Process म्हणजे काय? A transformation from one equilibrium state to another. This is called as the process. There are different types of process. मग आता त्या ठिकाणी वेगवेगळ्या टाईपच्या प्रोसेस आहेत. कोणकोणत्या प्रोसेस आहेत? तर पहिली फर्स्ट प्रोसेस आहे ते आयसोथर्मल प्रोसेस. आयसो मीन्स सेम, थर्मल मीन्स टेम्परेचर. ज्या प्रोसेसमध्ये थ्रोट चेंज होईपर्यंत थ्रोट चेंज किंवा थ्रोट ट्रान्सफॉर्मेशन टेम्परेचर कॉन्स्टंट असते, त्याला म्हणायचं आपण चेंज इन टेम्परेचर इज इक्वल टू 0 असते, त्याला म्हणायचं आयसोथर्मल प्रोसेस. एक मिनिंग समजून घ्या. आयसो मीन्स सेम, थर्मल मीन्स टेम्परेचर. इट इज द प्रोसेस इन विच कीवर्ड कोणता आहे? टेम्परेचर ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट throughout the transformation, throughout the change is called the isothermal process. त्याच्यात काय आयसो and when temperature is constant, their internal energy will always be constant. Why? Because internal energy and temperature
these are the interdependent functions. ओके, ज्या ठिकाणी टेम्परेचर कॉन्स्टंट असते त्या ठिकाणी इंटरनल एनर्जी डिनोटेड बाय कॅपिटल ई. ओके, आणि चेंज इन इंटरनल एनर्जी सुद्धा काय राहते, झिरो राहते. लक्षात ठेवा, इट इज द प्रोसेस इन विच टेम्परेचर ऑफ द सिस्टम रिमेन्स कॉन्स्टंट थ्रूआउट द ट्रान्सफॉर्मेशन किंवा थ्रूआउट द चेंज इज कॉल्ड एज द आइसोथर्मल प्रोसेस. And in isothermal process, delta T is equal to 0 and delta E is also is equal to 0. Next आहे adiabatic process. Adiabatic process कशाला म्हणायचं बघा, a process in which there is no exchange of heat between system and its surrounding and vice versa. या ठिकाणी काय होते की ज्या प्रोसेस मध्ये हीट एक्सचेंज होत नाही, नो एक्सचेंज ऑफ हीट बिटवीन सिस्टम टू इट्स सराउंडिंग और वाइस वर्सा, फ्रॉम सराउंडिंग टू इट्स सिस्टम इज कॉल्ड एज द एडियाबॅटिक प्रोसेस. इन एडियाबॅटिक प्रोसेस Q इज इक्वल टू 0. लक्षात येतं या ठिकाणी. तर व्हॉट इज द बेसिक डिफरन्स इन बिटवीन द आयसोथर्मल प्रोसेस अँड एडियाबॅटिक प्रोसेस. 2 मार्कासाठी डिफरन्स विचारले जातो. मग आता काय बेसिक डिफरन्स आहे लक्षात ठेवा. इन आयसोथर्मल प्रोसेस temperature of the system remains constant. ओके, या एडियाबॅटिक प्रोसेस मध्ये काय राहते, टेम्परेचर चेंज इन टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. आणि इन एडियाबॅटिक प्रोसेस आयसोथर्मल प्रोसेस मध्ये काय राहतो, टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट, चेंज इन टेम्परेचर इज 0. इन एडियाबॅटिक प्रोसेस change in temperature is not equal to 0. Means in adiabatic process either increase or decrease the temperature. Okay. Second आहे in isothermal process change in internal energy is also 0. But in adiabatic process change in internal is not equal to 0. Change in internal energy, the internal energy of the system either increase or decreases. त्यानंतरचा नेक्स्ट पॉइंट त्याच्यामध्ये जर तुम्ही जर बघितलं, त्यामध्ये नेक्स्ट पॉइंट जर बघितला तर तो कोणता आहे बघा, देयर इज अन एक्सचेंज ऑफ हीट. याच्यामध्ये काय ठरत आहे, देयर इज अन एक्सचेंज ऑफ हीट फ्रॉम सिस्टम टू सराउंडिंग अँड सराउंडिंग टू सिस्टम. या ठिकाणी देयर इज नो एक्सचेंज ऑफ सिस्टम हीट बिटवीन सिस्टम अँड इट्स सराउंडिंग, between system and its surrounding. And last difference है कि isothermal process the system is not isolated, thermally isolated from its surrounding. या ठिकाणी काय सांगितलं तुम्हाला, the system in isothermal process the system is not thermally isolated from its surrounding. या ठिकाणी काय adiabatic प्रोसेस मधला डिफरन्स काय, द सिस्टम इज थर्मली आयसोलेटेड फ्रॉम इट्स सराउंडिंग. पहिला काय, टेम्परेचर ऑफ द सिस्टम रिमेन्स कॉन्स्टंट. या ठिकाणी टेम्परेचर ऑफ सिस्टम आयदर इन्क्रीजेस और डिक्रीजेस. ओके, इट्स नॉट इक्वल टू 0.